नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी परत एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आपल्याकडे संगणक नसेल काही हरकत नाही, आपल्याकडे लॅपटॉप नसेल काही हरकत नाही, आणि तरी आपल्याला एखादे व्हिडिओ निर्मितीची आवड असेल, व्हिडिओ निर्मिती करायची असेल तर आपण मोबाईलवर सुद्धा प्रोफेशनल व्हिडिओ बनवू शकतो। आणि ते आपल्याला एकाची गरज आहे, ते म्हणजे काइनमास्टर। त्याला किनेमास्टर सुद्धा काही जण म्हणतात, आपण काइनमास्टर म्हणूया। तर एक काइनमास्टर ॲप्लिकेशन, या ॲप्लिकेशनद्वारे आपण चांगल्या प्रतीचे व्हिडिओ, शैक्षणिक असतील, प्रोफेशनल कुठल्याही प्रकारचे सिनेमॅटिक, तुम्ही कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ बनवू शकतो। आजपासून आपण याच ॲपबद्दल सविस्तर आणि बारकावी शिकणार आहोत, अशी व्हिडिओ मालिका मी सुरू करीत आहे। तर आजचा हा आपला व्हिडिओ क्रमांक 1 असेल। आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲप्लिकेशनबद्दल सर्व काही माहिती समजून घेणार आहोत। ठीक आहे, तर चला मग सुरुवात करूया। ॲप्लिकेशन मी या ठिकाणी ओपन करतो। तत्पूर्वी आपल्याला सांगू इच्छितो की काही जणांच्या ॲप्लिकेशनला वॉटरमार्क येत असेल उजव्या बाजूला, मेड विथ काइनमास्टर असं, तर या ठिकाणी क्रॅक व्हर्जन आहे। तुम्हाला क्रॅक व्हर्जन हवे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, आपण मला त्यातून मेसेज करू शकता, मी आपल्याला लिंक देतो। आज आपण काइनमास्टरबद्दलचे फीचर्स पाहणार आहोत, थोडक्यात काइनमास्टरची ओळख करून घेणार आहोत। काइनमास्टर अशा ओपन झाल्यानंतर या ठिकाणी पहा 3 बटन आहेत दिसतील तुम्हाला, होम, प्लस एक दिसेल आणि यूट्यूबवर घेऊन जाईल। या ठिकाणी प्लसवरती क्लिक केल्यानंतर त्यानंतर 3 फीचर्स येतात। प्रोजेक्टचे फीचर आहे, साईजमध्ये आहेत, कुठल्या साईजमध्ये आपले व्हिडिओ बनवायचे आहेत बघा। या ठिकाणी 16x9, 9x16 आणि 1x1 अशा पद्धतीने। जर शक्यतो 16x9 हा प्रोजेक्ट आपण निवडायचा आहे। ठीक आहे, ही टॅब पाहिली। त्यानंतर बऱ्याच जणांचा एक प्रश्न असतो की माझ्या मोबाईलला काइनमास्टर ॲप सपोर्ट करत नाही, तर का करत नाही ते आपण थोडक्यात पाहूया। या ठिकाणी मित्रांनो सेटिंग बटन दिसत असेल, त्या सेटिंग बटनावर क्लिक करा। त्यानंतर वरून 3 नंबरला एक ऑप्शन आहे बघा, डिव्हाइस कॅपेबिलिटी इन्फॉर्मेशन, यावरती क्लिक करा आणि त्या ठिकाणी नीट वाचन करा त्याचं, की तुम्हाला ते सांगतं की आपल्या मोबाईलच्या किती रेझोल्युशनपर्यंत ते सपोर्ट करतं। या ठिकाणी पहा, माझ्या ह्या मोबाईलला 1080 पिक्सल FHD म्हणजे हे सपोर्ट करतं। तर तुमच्या डिव्हाइसची कॅपेबिलिटी किती आहे ते तुम्ही हे करा, आणि जर तिथून तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल, सपोर्ट करत नसेल, तर या ठिकाणी 3 बटनावर क्लिक करा आणि या ठिकाणी रन ॲनालिसिस नाव या ऑप्शनवरती क्लिक करा। हे ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल रन करायला लागेल। ते ॲटोमॅटिक आपला मोबाईलचं हार्डवेअर जे असतं ते तुमच्या ॲप्लिकेशन आणि ते दोन्हीला पाहते की तुमच्या मोबाईल म्हणजे नेमकी ॲप्लिकेशनमध्ये तुमच्या मोबाईलचं रेझोल्युशन नेमकं किती आहे, किती सपोर्ट करतात। तर हे तुम्ही करून पहा। रन ॲनालिसिस 3 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करा आणि विचारेल की या ठिकाणी रन ॲनालिसिस नाव यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे बघा, हार्डवेअर परफॉर्मन्स ॲनालिसिस इन प्रोग्रेस अशी टॅब येईल। त्यानंतर ते हे पहा, या ठिकाणी प्रोग्रेस होत आहे। यानंतर तुमच्या अगोदरचं जे सपोर्ट करत असेल तिथला ते अंक पहा आणि नंतर आपण ॲनालिसिस केल्यानंतरचा आकडा पहा, नक्कीच वाढलेला असेल। हे खूप महत्त्वाचं आहे। आपण अगोदरच्या याच व्हिडिओमध्ये फक्त ॲप्लिकेशनबद्दलच माहिती पाहणार, व्हिडिओ निर्मिती आपण पुढील व्हिडिओपासून सुरुवात करत आहोत। एक टॉपिक घेऊन या ठिकाणी ॲनालिसिस झालेला आहे। त्यानंतर आपण बॅक जाऊया। मी या ठिकाणी स्टॉप करतो, कारण मी अगोदरच केलेलं आहे। आता अपडेट केल्यानंतर आता पाहूया की आपला मोबाईल नेमका आता किती सपोर्ट करत आहे। तर डिव्हाइस कॅपेबिलिटी इन्फॉर्मेशन या ठिकाणी पहा, मग 1080 होतं, आता 1440 आणि क्वालिटी फुल HD दाखवत आहे। अशा प्रकारे तुम्ही रन ॲनालिसिस करून घ्या आणि सतत तुम्ही महिना 2 महिन्यानंतर या सेटिंगवरती लक्ष ठेवायचं आहे, रन ॲनालिसिस करून घ्यायचं आहे। हे झालं पहिले भाग। आता दुसरे भाग पाहूया की ज्यावेळेस तुम्ही कधी
आपण ज्यावेळेस एखादी व्हिडिओ एडिटिंग वगैरे सुरू करतो, हे पहा, ही खालची टॅब जी दिसत आहे तुम्हाला, ही टॅब तुम्हाला जर पूर्ण फुल स्क्रीनमध्ये हवी असेल तर काय करायचं ते आपण पाहूया. सेटिंगवरती आपण दुसरी टिप पाहणार आहोत. आपण प्लसवरती क्लिक केल्यानंतर एम्प्टी प्रोजेक्ट निवडल्यानंतर या ठिकाणी पहा, माझा पूर्ण मीडिया बॉक्स हा फुल स्क्रीन दिसतो. काही जणांचा तो कसा दिसतो त्या ठिकाणी मी दाखवतोय. सेटिंगवरती जायचं, त्यानंतर या ठिकाणी मीडिया ब्राउझर फुल स्क्रीन आहे तो मी ऑन केलेला आहे. तो जर ऑफ केला तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी हे पहा, खालचा भाग पूर्ण फुल स्क्रीन दिसत नाही. त्यामुळे आपल्याला काय होतं, असं स्क्रॉल करून आपल्याला फोल्डर शोधावे लागतात. त्यामुळे फुल स्क्रीन करण्यासाठी परत सेटिंगवर जावा, त्यानंतर खाली ऑप्शनच आहे मीडिया ब्राउझर फुल स्क्रीन मोड, त्याला ऑन केल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. ऑडिओ ब्राउझर फुल स्क्रीन ते पण ऑन ठेवा. यामुळे काय होईल की तुमच्या स्क्रीनमध्ये मीडिया असेल आणि गॅलरी असेल ते फुल स्क्रीनमध्ये अशा प्रकारे दिसायला लागेल. ठीक आहे, ही दुसरी ट्रिक पाहिली. त्यानंतर आपल्याला काय पाहायचं आहे ते पाहूया. मित्रांनो, ॲपबद्दल सतत नवीन नवीन अपडेट येत राहतात. ते आपल्याला कसं कळेल की बऱ्याच जणांचे यूट्यूबवर पहा की आज अपडेटला की त्यांच्याकडे लगे व्हिडिओ तयार असतो. हे कशामुळे असतो तर या ठिकाणी जे नोटिफिकेशन बार दिसतं या ठिकाणी नीट पहा. हे आपण कधी कधी वाचत चला. हे नोटिफिकेशन बारला मी क्लिक करतो. पहा, 31 जुलै 2020ला काइनमास्टरबद्दल एक अपडेट आलेला आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपण त्याची माहिती वाचू शकतो. या ठिकाणी पूर्ण पहा. आणि तुम्हाला जर कधी कधी प्रश्न पडत असेल की आपण यूट्यूब चॅनलला आपल्या यूट्यूब जे व्हिडिओ बनवतो त्या यूट्यूबवरती आपण त्या व्हिडिओमध्ये काइनमास्टरचं म्युझिक वापरू शकतो का, त्यातील फोटो वापरू शकतो का, तर त्याचा अपडेट आलेला आहे. आपण वापरलेल्या प्रत्येक गोष्टीला कधीही स्ट्राईक येणार नाही काइनमास्टरमध्ये, कारण तसे अपडेट आलेले आहेत. आपण नोटिफिकेशन बारमध्ये जाऊन ते तुम्ही वाचू शकता व्यवस्थित. प्रत्येक टॅबमध्ये तुम्ही क्लिक करू शकता. भरपूर असे अपडेट आलेले आहेत, तुम्ही वाचू शकता. अतिशय सुंदर सुंदर असे अपडेट ॲपबद्दल सतत येत राहतात. हे तुम्ही नोटिफिकेशन बारमध्ये जाऊन वाचायचं आहे, त्यासाठी तुम्हाला सांगितलेले आहे. ऑडिओ गॅलरी वापरू शकतो, म्युझिक पण वापरू शकतो. या ठिकाणी पहा, नो वरीज अबाउट कॉपीराइट क्लेम्स या ठिकाणी ऑप्शन आलेला आहे. Instrumental variants are also available. Listen to them on Spotify and Apple Music as well as download now music category. तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता. ते कुठून डाउनलोड करायचं, काय करायचं मी सविस्तर त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवणार आहे. पण तुमचा एक प्रश्न जो होता की काइनमास्टरमधल्या म्युझिकला फोटोला क्लेम येणार का, कॉपीराईट येणार का. आता एक कॉपीराईट काय असतं, क्लेम काय आहे, सर्व बाबतीमध्ये सुद्धा मी एक व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे. पण तत्पूर्वी अगोदर तुम्ही बिनधास्त राहा की तुम्ही काइनमास्टरमधले प्रत्येक गोष्ट वापरू शकता, प्रत्येक इफेक्ट्स वापरू शकता. तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करू शकता. एवढं लक्षात ठेवा, नो वरीज अबाउट कॉपीराईट क्लेम्स. ठीक आहे, हे म्युझिकसाठी खास अपडेट आलेलं होतं. ही एक ट्रिक पाहिलेली आहे. त्यानंतर आपण सेटिंगवरती अजूनही पाहूया. सेटिंगवरती ऑप्शनवरती जावा. या ठिकाणी अबाउट काइनमास्टरवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा, लिगल इन्फॉर्मेशन ॲप्लिकेशनची पूर्ण आहे. थोडं हे बघा, कॉपीराईटबद्दल सुद्धा माहिती आहे या ठिकाणी. दिस सॉफ्टवेअर इन्क्लुड क्रिएटर. तुम्ही पूर्ण असं वाचून घ्या. सगळं वाचत बसलं मी तर वेळ अपुरा पडेल आणि व्हिडिओ मोठा होईल. त्यासाठी तुम्ही वाचणं गरजेचं आहे. प्रायव्हसी पॉलिसी काय आहे याची, या सगळं याला नेट असणं आवश्यक आहे. तुम्ही ते निवांत वेळ वाचा, पण बिनधास्त राहा की कॉपीराईट वगैरे येणार. त्यानंतर पुढचा भाग पाहूया. आता काइनमास्टरमध्ये विविध इफेक्ट्स, टेक्स्ट आणि कसे डाउनलोड करायचे, तर आपल्याला त्यासाठी स्पेशल एक टॅब दिलेली आहे. या ठिकाणी पहा, ॲप्लिकेशन ओपन केल्याबरोबर या टॅबवरती क्लिक करा. काइनमास्टर असेट स्टोअर, प्ले स्टोअरसारखं ॲपने एक स्टोअर दिलेला आहे. त्या स्टोअरमधून तुम्ही इफेक्ट्स असतील, ग्राफिक्स असेल, टेक्स्ट असेल, हे सर्व तुम्ही डाउनलोड करू शकतो.
फक्त याला नेट असणे अत्यंत आवश्यक आहे. थोडा लेटचा नेट या ठिकाणी लोड होत आहे. हे सर्व आपण ॲप्लिकेशनबद्दलचे आज बारकावे पाहत आहोत. प्रत्यक्ष व्हिडिओ निर्मितीला आपण उद्यापासून सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ हवा आहे तो कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे मला पण व्हिडिओ निर्मितीसाठी आयडिया मिळेल, मला एक विषय मिळेल, तो विषय घेऊन मी तुमच्या लवकर घेऊन येईन. पहा, ॲप्लिकेशनमध्ये आपण आलेलो आहोत, त्यांचं स्टोअर ओपन केलेलं आहे. या स्टोअरमधून इफेक्ट्स पहा, या ठिकाणी इफेक्ट्सवर जावा. त्यानंतर खाली पहा ट्रान्झॅक्शन, इथं वरती तुम्हाला दिसेल की कसली टॅब आहे. हे इफेक्ट्स आहेत, पूर्ण हे सर्व इफेक्ट्स आहेत. ह्या सर्व इफेक्ट्स तुम्ही डाउनलोड करायचे आहेत. आता कसे डाउनलोड करायचे, तर यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर थोडंसं वेट करा. याला नेट असणे आवश्यक आहे. परत सांगतो, नेट चांगल्या प्रकारचं हवं, 4G असावं. थोडासा वेळ घेईल ते. त्यानंतर तिथे टॅब येईल डाउनलोड नाव म्हणून, त्यावरती क्लिक केल्यानंतर ते ऑटोमॅटिक इन्स्टॉल. या ठिकाणी पहा, छोटीशी फाईल आहे, 72.1 KB आहे आणि डाउनलोड ऑप्शन आलेला आहे. यावरती क्लिक केल्याबरोबर या ठिकाणी फाईल डाउनलोड झाली. तुम्हाला यातून इफेक्ट्स पाहायचे असतील तर या ठिकाणी या बटनावर क्लिक करा आणि तो कोणता इफेक्ट्स आहे ते तुम्हाला दिसेल. या ठिकाणी पहा, अशा प्रकारचा तो इफेक्ट्स आहेत वेगवेगळे. तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या 2 लेअरमध्ये ते वापरू शकतो. त्यानंतर ट्रान्झॅक्शन काय आहेत, या ठिकाणी ट्रान्झॅक्शन पहा, विविध असे ट्रान्झॅक्शन आहेत. आता ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला याच पद्धतीने डाउनलोड करायचे आहे. थोडा वेळ घेईल. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असं हे ॲप काइनमास्टर विदाऊट वॉटरमार्क तुम्ही इन्स्टॉल करा. चांगल्या प्रकारचे तुम्ही शैक्षणिक व्हिडिओ बनवू शकता. आपण शैक्षणिक व्हिडिओ कसे बनवायचे हे सुद्धा व्यवस्थित टप्प्याटप्प्याने शिकणार आहोत. या ठिकाणी मी इन्स्टॉल केलेलं आहे. आता हे या ठिकाणी पाहून आपण हे ट्रान्झॅक्शन आपण प्ले करून पाहू शकतो. या ठिकाणी पहा, तुम्हाला आयडिया येईल की कशा पद्धतीने हे ट्रान्झॅक्शन काम करतं. ठीक आहे, या 2 गोष्टी लक्षात आल्या. आपण पहिला इफेक्ट्स, त्यानंतर ट्रान्झॅक्शन, त्यानंतर ओव्हरले काय आहे. तर अतिशय सुंदर असे ओव्हरले आहेत मित्रांनो. विविध असे फंक्शनल तुमच्या सणानुसार सुद्धा हे ओव्हरले असतात. या ठिकाणी पहा, फ्रेम आहेत, आयकॉन्स आहेत, सेलिब्रेशन असेल बड्डे वगैरे, तर आपण या ठिकाणून ते सर्व हे ॲनिमेटेड आहेत. त्यामुळे अतिशय सुंदर असे या ठिकाणी ओव्हरले या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर टेक्स्टमध्ये सुद्धा पहा, बरेच जणांना मराठी फाउंड असणे आवडत असतील तर विविध बघा देशातले सुद्धा फाउंड आहेत. या ठिकाणी देवनागरी आहे, देवनागरीमध्ये विविध फाउंड येतील, ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे आहेत, इन्स्टॉल करायचे आहे. त्यानंतर म्युझिक, मग असं म्हटलं की म्युझिक तुम्हाला कुठेही मिळेल, तर या ठिकाणी पहा म्युझिकमध्ये ऑप्शन आले आणि नवीन म्युझिक या ठिकाणी तुम्ही इन्स्टॉल करायचं आहे. काही मी इन्स्टॉल केले आहेत, ज्यावेळेस लागेल त्यावेळेस ते ऐकून आपण घेऊ शकतो. आणि हे विदाऊट कॉपीराईट आहे, तुम्ही घाबरू नका, बिनधास्त वापरा. साऊंड इफेक्ट आहेत, टेलिफोनचा साऊंड पाहिजे असेल टेलिफोन साऊंड प्ले करून पाहू शकतो अशा प्रकारे. ठीक आहे, म्युझिक इफेक्ट आहे, विविध आहे, बर्ड्स आहेत, स्विच आहे, ड्रॅग आहे, स्टेपलर आहे, बबल्स आहे, वॉटरचे असतील. त्यानंतर शेवटचा आहे क्लिप ग्राफिक्स. हा पण नवीन भाग आलेला आहे. अगोदरच होता पण अपडेट झालेलं खूप सुंदर आलेलं आहे. यामध्ये विविध आहे, सिनेमॅटिक आहे, मॉडर्न सिम्पल आहे, प्रोफेशनल आहे, रेट्रो आहे, रोमॅन्टिक आहे. हे सर्व क्लिप ग्राफिक्स तुम्ही सुद्धा डाउनलोड करू शकतो. तुम्हाला प्रश्न अगोदर असेल की हे अगोदर आमच्या ॲपमध्ये नव्हतं, आमच्या ॲपमध्ये दिसत नाही. ते न दिसण्याचं कारण म्हणजे तुम्ही ते डाउनलोड केलेलंच नाही. आता तुम्ही डाउनलोड केला असेल, तुमच्या मोबाईलमध्ये त्या ॲपमध्ये ॲटोमॅटिक आलेला असेल. पहा कशी सुंदर या ठिकाणी हे क्लिप ग्राफिक्स आहेत. यावरती क्लिक करून तुम्ही ते डाउनलोड करू शकतो, तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकतो आणि सुंदर असं प्रोफेशनल व्हिडिओ तुम्ही बनवू शकता. तर हे आपण काइनमास्टरच्या आजच्या भागामध्ये काइनमास्टरचं एक प्ले स्टोअर असल्यासारखं आपण पाहिलं की या ठिकाणी चित्र दिसतं तुम्हाला होमचं. त्या होमच्या बटनावर क्लिक केल्यानंतर हे टॅब महत्त्वाचे आहेत.
काइनमास्टर ॲसेट स्टोअर, एफेक्ट्स, इफेक्ट, ट्रान्झॅक्शन्स, ओव्हरले, टेक्स्ट इफेक्ट म्हणजे फॉन्ट. किती फॉन्ट आहेत पहा, तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे आहेत. म्युझिकमध्ये पहा भरपूर म्युझिक आहेत, डाउनलोड करून घेऊ शकता. आणि त्यानंतर आपण पाहिलं की क्लिप ग्राफिक्स हा पण भाग पाहिलेला आहे मित्रांनो. मला वाटतं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काइनमास्टरबद्दल बरीचशी माहिती नवीन मिळाली असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. अगोदर ज्यांना माहीत आहे त्यांच्यासाठी सुद्धा नवीन मी नक्कीच नवीन माहिती घेऊन येणार आहे. तत्पूर्वी आज आपण 2-3 बाबी पाहिलेली आहेत की आपल्या मोबाईलला ॲप्लिकेशन सपोर्ट करत नसेल तर डिव्हाइस कॅपॅबिलिटी पाहिलेली आहेत आपण, कॅपॅसिटी आपल्या मोबाईलची, तर ते तुम्ही ॲनालाइज करून घ्या अशा ठिकाणून. हे पण पाहिलेलं आहे. त्यानंतर फुल स्क्रीन मोड, मीडिया आणि म्युझिक हे 2 बाबी पाहिलेली आहेत. त्यानंतर खालची टॅब पहा, ॲडव्हान्स्ड अँड एक्सपेरिमेंटल सेटिंग, यावरती क्लिक केल्यानंतर खूप सारे टॅब या ठिकाणी ओपन होतात. तुम्ही बारकाईने वाचन केल्यानंतर लक्षात येईल. मीडिया ब्राउझर, हे बघा हिऱ्याची कल मोड, त्याला काही म्हणू शकता आपण. ही काय म्हणतं, ऑफ द फोल्डर हिऱ्याची इन द मीडिया ब्राउझर इज फ्लॅट. तुम्हाला जर तुमची मोबाईलमधल्या आपण तयार केलेले जे प्रोजेक्ट आहेत, फाईल आहेत, ते प्रोटेक्ट ठेवायचे असतील तर ह्याला ऑन करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जर दुसऱ्याला मोबाईल ॲप्लिकेशन शेअर केलं, फाईल शेअर केल्या, तरी तुम्ही तुमची माहिती या ठिकाणी एक सिक्युरिटी आहे, त्यामुळे हे ऑन ठेवा. त्यानंतर शो ऑडिओ, ही सर्व तुम्ही वाचून तुमच्या लक्षात येईल की सर्व बाबतीमध्ये तुम्ही करू शकता. आणि दुसरी एक बाब, ज्यावेळेस मोबाईलमध्ये आपण विविध असे लेअर घेत असतो, हे प्रोजेक्ट आहे, हे लेअर आहे खालच्या, ह्याला लेअर म्हणायचं. हे पहा किती लेअर घेतलेले आहेत मी, टेक्स्ट आहे, लोगो आहे, आवाज आहे, म्युझिक आहे, तर हे सर्व लेअर आहे. काही जणांना ते लिमिट दिलेलं आहे, पण आपल्याला अनलिमिटेड वापरायचं असेल, भरपूर लेअर, तुम्ही 20-20, 25-25 लेअर वापरू शकता. आता तुमच्या मोबाईलमध्ये 25 लेअर वापरू शकत नाही, पण ही सेटिंग केल्यानंतर तुम्ही वापरू शकता. पहा काय सेटिंग आहे, तर सेटिंगमध्ये जावा. सेटिंगमध्ये गेल्यानंतर परत आपल्याला लास्टच्या टॅबवर यायचं आहे, ॲडव्हान्स अँड एक्सपेरिमेंटल सेटिंगवर यायचं आहे. त्यानंतर पण शेवटच्या टॅबवर यायचं आहे. बघा अनलिमिटेड व्हिडिओ लेअर मोड, हे ऑन ठेवायचं आहे. या ठिकाणी हे माझं ऑफ होतं अगोदर, मी आता ऑफ केलेलं आहे. नंतर ऑन केल्यानंतर कंटिन्यू एनिवेवर क्लिक करायचं. आता काय होईल, दिस फीचर मे कॉज एक्सपेक्टेड प्रॉब्लेम्स, म्हणजे तुमचा लेअरचा जो प्रॉब्लेम होता तो या ठिकाणी सॉल्व्ह झालेला आहे. अनलिमिटेड व्हिडिओ लेअर, तुम्ही कितीही व्हिडिओ घेऊ शकता. तो कसा घ्यायचा, त्या व्हिडिओचा काय वापर करायचा, ते सुद्धा मी नवीन व्हिडिओमध्ये घेणार आहे. फक्त आपण आज ॲपबद्दल माहिती पाहत आहोत. ॲपमध्ये आज माहिती काय पाहिली महत्त्वाचं, तर ह्या होम बटन जाऊन आपल्याला महत्त्वाचा भाग पाहिला, तो म्हणजे सर्व इफेक्ट्स, सर्व टेक्स्ट, सर्व तुमचे ट्रान्झॅक्शन असतील, या सर्व आपण डाउनलोड करून घ्यायचे आहे अगोदर. त्यानंतर तुम्हाला प्रश्नच पडणार नाही की हे कुठून घेतलं. काही जणांच्या तुम्हाला दिसेल, काही जणांच्या इंट्रोमध्ये खूप चांगले इफेक्ट्स असतात, ते सर्व बाबी या ठिकाणी डाउनलोड करून घ्यायचे. ठीक आहे, मी या काइनमास्टर ॲपबद्दल अजूनही नवीन बारकावे मी घेऊन येणार आहे. तुम्हाला चांगल्या प्रकारचं प्रोफेशनल व्हिडिओ तुम्ही बनवू शकता आणि क्वालिटी, हाय रेझोल्युशन, तुम्ही क्वालिटीला चॅलेंज करू शकत नाही. या काइनमास्टर ॲपच्या अतिशय चांगले सॉफ्टवेअरमध्ये सुद्धा जेवढ्या प्रकारचं चांगल्या प्रकारचे सेव्ह होतात, त्याच्यापेक्षा हे कितीतरी चांगल्या पटीने यामध्ये आपण व्हिडिओ बनवू शकतो, सेव्ह करू शकतो, व्हिडिओ आपण यूट्यूबला अपलोड करू शकतो विदाऊट कॉपीराईट. हा या बाबी महत्त्वाचे आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कारण नवीन अपडेट घेऊ मी ॲपबद्दल. आता नवीन मालिका सुरू केलेली आहे, व्हिडिओ मालिका. तर आजचा आपला पहिला व्हिडिओ होता आणि आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या काइनमास्टर ॲपबद्दल सविस्तर माहिती पाहिलेली आहे. आपणास क्रॅक व्हर्जन हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तेथून मला कॉन्टॅक्ट साधू शकता, मला मेसेज टाका, मी तुम्हाला क्रॅक व्हर्जनची लिंक देतो अतिशय अगदी मोफत. कुठल्याही, फक्त तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी काइनमास्टर ॲपबद्दल नवीन माहिती घेऊन येत असतो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. या ठिकाणी पहा, मी याच ॲपवर मी इंट्रोसुद्धा बनवला होता आणि काइनमास्टर ॲपबद्दल सविस्तर माहिती देण्याचा माझा प्रयत्न असतो.
निस्वार्थीपणे आपणास काइन मास्टरबद्दल मी सविस्तर असे व्हिडिओ मालिका मी देणार आहे, त्यामुळे चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा. लवकरच आपल्यापर्यंत चांगल्या प्रतीचे व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका.